शेअर मार्केट मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत वेगवेगळे स्टॉक्स जे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि त्यांचे तुम्ही प्रोडक्ट वापरतात पण तुम्हाला माहीतच नाही, तर ते स्टॉक्स आपण बघणार आहोत. तर चला आपण पुढे वळूया. तर हा व्हिडिओ कोणता बाय और सेल रेकमेंडेड नाही आहे. तुम्ही फक्त मी तुम्हाला एक चित्र दाखवेन आणि त्याचे कोणता शेअर आहे तो मी दाखवेन. तर तुम्ही ते तुमच्या नॉलेजसाठी दाखवत आहे की असे पण शेअर्स आहेत ज्याचे प्रोडक्ट आपण रोज वापरतो, त्या प्रोडक्टला आपण व्हिजिट देतो. तर मोठमोठ्या हॉटेलमध्ये जे फर्निचर प्रोव्हाइड केले जातात या लाईफस्टाईल जे काही प्रोव्हाइड केले जाते लाईफस्टाईल, आता मी ताज हॉटेलचं हे दाखवत आहे. त्यामध्ये पण जे काही प्रोडक्ट प्रोव्हाइड केलं जातं त्यासाठी काम करणारी कोणती कंपनी आहे तर ते मी तुम्हाला इथून दाखवणार आहे. त्या कंपनीचं नाव आहे इंडियन हॉटेल्स कंपनी लिमिटेड. हे बघा, ही कंपनी काय करते, ऑपरेटिंग अँड मॅनेजिंग हॉटेल्स, पॅलेसेस अँड रिसॉर्ट्स. तर या कंपनीचे मार्केट कॅप 11,346 करोड रुपये, करंट प्राईस 95 रुपीज. त्याच्या जास्त पण असेल और कमी पण असेल. तर नेक्स्ट शेअर आहे प्रोक्टर अँड गॅम्बल हायजीन अँड हेल्थकेअर लिमिटेड. हे नावावरूनच तुम्हाला कळलं असेल की हायजीन अँड हेल्थकेअरचे प्रोडक्ट बनवते आणि आपल्या घरात पण ते यूज होतात. त्यांचं मी तुम्हाला एक फोटोज पण दाखवतो, इमेज दाखवतो. ते पण आपण त्याची शेअर प्राइसिंग बघूया. मार्केट कॅप आहे 33,101 करोड रुपीज, करंट प्राईस 10,197. यापेक्षाही जास्त असेल या कमी असेल. ही कंपनी तुम्हाला डिव्हिडंड पण देते, रिटर्न ऑफ कॅपिटल पण त्याचं चांगलं आहे आणि बोनस पण देते ही कंपनी. सध्याच डिव्हिडंड आणि बोनस डिक्लेअर केलेला आहे. हे प्रोडक्ट आहे प्रोक्टर अँड गॅम्बल हेल्थकेअर लिमिटेडचे. हे बघा, हे तुम्ही हेड अँड शोल्डर, ओरल बी, पॅम्पर्स, जिलेट हे सगळं तुम्ही यूज जे करता ते डेली लाईफमध्ये यूज करता. एरियल आहे, डुरासेल, पॅन्टीन, हे ते तुम्हाला प्रोक्टर अँड गॅम्बल प्रोडक्ट्स आहेत. वादीलाल इंडस्ट्रीज लिमिटेड, हे आईस्क्रीम बनवण्यात एक्सपर्ट आहे कंपनी. फ्लेवर्ड मिल्क, फ्रोझन डेझर्ट आणि अदर डेअरी प्रोडक्ट बनवण्यात एक्सपर्ट आहे. मार्केट कॅप आहे कंपनीची 560 करोड, करंट प्राईस 779, पण त्यापेक्षाही जास्त असेल कमी असेल. एकदा तुम्ही ते चेक करून तुम्हाला बाय करायचं असेल तर अशा प्रकारे रिसर्च करून घेऊ शकता. हे आहे आईस्क्रीम प्रोडक्ट वादीलालचं. नेक्स्ट स्टॉक आहे MT एड्युकेअर लिमिटेड. हे एज्युकेशन क्लासेस जे क्लासेस असतात ते MT एड्युकेअरचे, महेश ट्युटोरियल क्लासेस फुल फॉर्म याचं. तर हे क्लासेस घेतात, कॉमर्स, सायन्स, IT वगैरे सगळे या क्लासेस घेतात. यांचा मार्केट कॅप आहे 66 करोड रुपीज, करंट प्राईस पेनी स्टॉक्स आहे हा 9.20 दिसत आहे, पण त्यापेक्षा कमी असेल. ओके, एवढी काय त्याची पॉप्युलॅरिटी नाही आहे या स्टॉक्सची. पण तुमच्या नॉलेजसाठी मी सांगतो की या कोचिंग क्लासेसचं पण मार्केटमध्ये स्टॉक अवेलेबल आहे. हा महेश ट्युटोरियल एड्युकेअरचा लोगो आहे, हे तुम्हाला जागोजागी दिसत पण असेल. नेक्स्ट स्टॉक्स आहे टाटा कन्झ्युमर प्रोडक्ट लिमिटेड. ह्याचे पण तुम्ही प्रोडक्ट घरात वापरतात पण तुम्हाला माहीत नाही. टाटा साल्स, वेगवेगळे टाटा टी वगैरे वेगवेगळे प्रकार आहेत. त्याचं पण तुम्हाला इमेजेस दाखवतो मी, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट वापरतात. या कंपनीचा मार्केट प्राईस आहे, ही कंपनी मेनली म्हणजे टाटा नावावरूनच कळत असेल की टाटा कंपनीची आहे. मार्केट कॅप त्याचा 419 करोडची आहे. करंट प्राईस 493, पेक्षाही जास्त असेल या कमी असेल, ही एक्झॅक्ट व्हॅल्यू नाही आहे. ही कंपनी डिव्हिडंड पण देते. या कंपनीचं सगळं फंडामेंटली सगळं चांगलं आहे. हे बघा, टाटा संपन्न, टाटा साल्ट हे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत जी कंपनी टाटा कन्झ्युमर लिमिटेड बनवते. पेज इंडस्ट्रीज लिमिटेड, हे मॅन्युफॅक्चरिंग आणि डिस्ट्रीब्युशन करते आणि मार्केटिंग पण करते. जॉकी प्रोडक्ट्स, जॉकी माहितीचं इनरवेअर्स कंपनी आहे. त्याचा कंपनीचं मार्केट आहे 22,380 करोड, करंट प्राईस 20,000च्या आसपासच असेल. हायेस्ट टच केला होता 26,000. म्हणजे ही कंपनी पण चांगली आहे, डिव्हिडंड पण देते. तर ह्या कंपनीचं पण म्हणजे जॉकी कंपनीचं पण स्टॉक्स अवेलेबल आहे शेअर मार्केटमध्ये. हा बघा, जॉकी कंपनीचे इमेजेस बघा, ज्यात
तुम्हाला दिसत असेल त्यांचे प्रोडक्ट्स, इनरवेअर्स, टी शर्ट्स वगैरे सगळं काही अवेलेबल आहे. टेस्टी बाईट्स इटेबल लिमिटेड, हे रेडी टू सर्व म्हणजे 2 मिनिट में मॅगी कसं असतं म्हणजे लगेच फ्रोझन फूड म्हणजे लगेच फक्त आपण ते कुक करायचं असतं, ते लगेच तयार होतं. हे मोस्टली ही कंपनी मॅन्युफॅक्चरिंग करते प्रोडक्ट्स आणि सेल पण करते. ओके, या कंपनीचा मार्केट कॅप आहे 2567 करोड रुपीज. करंट प्राईस 10,000च्या लगभग आहे या त्यापेक्षा जास्त असेल. ओके, ही कंपनी तुम्हाला डिव्हिडंड पण देते, फंडामेंटली स्ट्रॉंग पण आहे कंपनी. याचे प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवतो. हे प्रोडक्ट आहेत म्हणजे टेस्टी बाईट्स, पेडिग्री बनवण्यात म्हणजे ॲनिमल फूड बनवण्यात एक्सपर्ट आहे कंपनी. 3M इंडिया लिमिटेड, ही कंपनी बनवते 5 ऑपरेटिंग सेगमेंट्स आहे, ऑपरेशन्समध्ये आहे इंडस्ट्रियल, हेल्थकेअर, सेफ्टी अँड ग्राफिक्स, कन्झ्युमर्स अँड एनर्जी. या कंपनीचा मार्केट कॅप आहे 21,047 रुपीज. करंट प्राईस 80,000च्या वरती आहे या कमी आहे, ते तुम्ही चेक करून बघू शकता. या कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग पण आहे. या कंपनीचे मी प्रोडक्ट दाखवतो. स्कॉच ब्राईट वगैरे ते असतात ना, जे होम घरी यूज केलेले जातात, ते ही कंपनी आहे. ही कंपनी 3M इंडिया लिमिटेडचे हे प्रोडक्ट आहेत. ही कंपनी PPE किट पण बनवते. नेक्स्ट कंपनी आहे एक्झो नोबल इंडिया लिमिटेड. तुम्हाला ड्युलक्स कंपनी माहीत आहे, ड्युलक्स पेंट जे ॲडव्हर्टाईज येते टी व्हीला, ती ही कंपनी बनवते. मॅन्युफॅक्चर सेलिंग पण करते, ट्रेड पण करते, हीच कंपनी आहे. ट्रेडिंग अँड सेलिंग ऑफ पेंट्स अँड रिलेटेड प्रोडक्ट्स. मार्केट कॅप आहे 9,000 करोड रुपीज. करंट प्राईस 2,000 अप्रॉक्स आहे. स्टॉक्स तुम्हाला ही डिव्हिडंड पण देते, फंडामेंटली स्टॉक्स चांगली पण आहे. कंपनीचं तुम्ही प्रोडक्ट बघू शकता. हे ड्युलक्स पेंट्स बनवण्यात एक्सपर्ट आहे. नेक्स्ट स्टॉक्स आहे इन्फोएज इंडिया लिमिटेड. ही कंपनी ऑनलाईन ऑफलाईन सर्व्हिस म्हणजे IT कंपनी आहे, प्रोव्हाइड करते. जीवनसाथी.comला 99 एकर्स, शिक्षा.com हे तुम्ही ऑनलाईन पोर्टल ऐकलेलं असाल. यांना ही ऑनलाईन ऑफलाईन सर्व्हिस प्रोव्हाइड करते. त्याची मार्केट कॅप आहे 45,634 करोड. करंट प्राईस 3,500च्या अप्रॉक्स आहे. ही कंपनी डिव्हिडंड पण देते. या कंपनीला ती आपली सर्व्हिस प्रोव्हाइड करते. बघा, जीवनसाथी.com, 99 एकर्स, शिक्षा.com, नोकरी.com, झोमॅटोला पण देते, पॉलिसी बाजारला पण देते. अशा प्रकारे खूप सारे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत आणि त्याची कंपनीमध्ये आणि शेअर मार्केटमध्ये त्याची कंपनी लिस्टेड आहे. फक्त तुम्ही ते असं नॉलेज रिसर्च केला तर तुम्हाला शोधून सापडणार. आता रिची सोया इंडस्ट्री लिमिटेड ही कंपनी तुम्हाला माहीतच आहे, पण ह्या कंपनीचं जे प्रोडक्ट असतं ते दुसऱ्या ब्रँड नेमने येतं, हे तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे, पण तुम्ही कन्फ्यूज व्हाल म्हणून मी तुम्हाला सांगतो. पतंजली लिमिटेडची मॅन्युफॅक्चरिंग ही रुची सोया इंडस्ट्रीज जे प्रोडक्ट्स असतात ते रुची सोया इंडस्ट्री लिमिटेड करते. या कंपनीचा मार्केट कॅप आहे 15,137 करोड रुपीज. करंट प्राईस 512च्या खाली असेल या वरती असेल, हे तुम्ही चेक करून बघू शकता. हे आहेत पतंजलीचे प्रोडक्ट्स जे तुम्ही घरी पण वापरता, खूप लोकांच्या घरात अवेलेबल पण आहेत. मल्टी कमोडिटी एक्सचेंज ऑफ इंडिया लिमिटेड MCX, ही पण एक NSE BSE जशी आपली हे आहे ट्रेडिंग अँड सेटलमेंट ऑपरेशन्स हँडल करते, तसंच एक मल्टी कमोडिटी एक्सचेंज ऑफ लिमिटेड पण आहे तसेच. त्याची मार्केट कॅप आहे 8,675 करोड रुपीज. करंट प्राईस 1,700 दिसत आहे, पण त्यापेक्षा जास्त असेल, कमी असेल. ही कंपनी डिव्हिडंड पण देते. तुम्ही गुगलवर सर्च करून बघू शकता या कंपनीचं नाव टाकून, तर तुम्हाला याची पूर्ण डिटेल्स पण दिसेल. तर मी याची इमेज तुम्हाला दाखवून, ही आहे त्या कंपनीचे इमेज अँड लोगो. जसं मल्टी कमोडिटी एक्सचेंज लिमिटेड आहे तसंच BSE लिमिटेड हे तुम्हाला माहितीच आहे. याच्यावर शेअर लिस्टेड असतात, कंपनी लिस्टेड असतात, जिथे जाऊन तुम्ही शेअर्स बाय करतात कंपनीचे. ओके, 144 इयर्सपासून ही जुनी कंपनी आहे, मार्केटमध्ये आहे, अवेलेबल आहे. या कंपनीचं मार्केट कॅप आहे
2221 करोड रुपीज. करंट प्राईस 500च्या जास्तच असेल कमी असेल, एकदा तुम्ही चेक करून बघू शकता. डिव्हिडंड पण देते सातत्याने, अप्रॉक्सिमेट 4%. फंडामेंटली स्ट्रॉंग पण आहे, कारण की शेअर मार्केट कंपनीचं आहे एक, जिथे शेअर लिस्टेड होतात. हा लोगो तर तुम्हाला माहीतच असेल. ITC लिमिटेड ही कंपनी तुम्हाला FMCGमध्ये अवेलेबल दिसेल. म्हणजेच फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स, जसे आपलं टाटा कन्झ्युमर तुम्हाला दाखवलं, हे या कंपनीचे पण प्रोडक्ट तुमच्या घरी आहे. ही कंपनीच्या अंडर सिगरेट्स पण बनवले जातात, तंबाखू बनवले जातात, खूप काही प्रोडक्ट बनवले जातात. या कंपनीचा मार्केट कॅप आहे 2 लाख करोड रुपीज. करंट प्राईस 165 आहे, त्यापेक्षा जास्तही असेल. ही कंपनी डिव्हिडंड पण देते, ही चांगली आहे कंपनी, फंडामेंटली स्ट्रॉंग आहे आणि स्लो मुव्हिंग स्टॉक आहे, पण डिव्हिडंड पण देते, हे लक्षात ठेवा. या कंपनीचे मी प्रोडक्ट्स तुम्हाला दाखवतो. ITC लिमिट, तुमच्या घरात एक ना एक प्रोडक्ट ह्याचं अवेलेबल असेल. बी नॅचरल, आशीर्वाद आटा, डिलिशियस, यप्पी मॅगी, डार्क फॅन्टॅसी, एंगेज डिओडंट, बिंगो, हे प्रोडक्ट तुमच्या घरी अवेलेबल असतात आणि तुम्ही डेली लाईफमध्ये रोज या कधी कधी यूजच करत असतात. बुक्स, त्याचे बुक्स पण अवेलेबल आहेत, क्लासमेट, हे पण नोटबुक्स अवेलेबल आहेत. म्हणजे हे प्रोडक्ट आपल्या घरी असतात, पण त्यांचे ह्या कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्टेड आहे की नाही हे आपल्याला माहीत नसतं. हे जर तुम्ही अशा प्रकारे रिसर्च केला, नक्की त्या कंपनीचं नाव वाचलं आणि तुम्ही सर्च करून बघितलं, तर तुम्हाला हे असं भेटेल. मी अशा प्रकारेच रिसर्च करतो. जिलेट इंडिया लिमिटेड, हे तुम्हाला माहीतच आहे की ग्रूमिंगमध्ये अवेलेबल आहे. पोर्टेबल पॉवर अँड ओरल केअर बिझनेसेस, म्हणजे ब्रश वगैरे हेल्थकेअरमध्येच अवेलेबल आहे. मार्केट कॅप आहे 17,000 अप्रॉक्स. करंट प्राईस 5,000पेक्षा जास्त असेल, कमी असेल. ही कंपनी डिव्हिडंड पण देते, फंडामेंटल खूप स्ट्रॉंग आहे कंपनी. त्याचे प्रोडक्ट्स पण आपण बघून घेऊ. त्याचे प्रोडक्ट्स, रेझर सर्वात फेमस प्रोडक्ट. बालाजी टेलिफिल्म्स लिमिटेड, तुम्हाला चांगलंच माहीत असेल ते बालाजी टेलिफिल्म्स, जे तुम्ही टी व्हीवर बघतात कंटेंट, डेली सोप्स वगैरे बघतात. आता अल्ट बालाजी त्यांचं ॲप पण आलं आहे, ज्याच्यावर तुम्ही वेब सिरीज पण बघू शकतात. मार्केट कॅप आहे कंपनीचं 700 करोड रुपीज. करंट प्राईस 62. हे पेनी स्टॉक्स आहे, पण ह्या कंपनीत जास्त मुवमेंट होत नाही, खूप स्लो आहे. कंपनी डिव्हिडंड पण देते, फंडामेंटली एवढी स्ट्रॉंग नाही. पण तुमच्या नॉलेजसाठी की या कंपनीचं पण शेअर्स मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ते मी तुम्हाला सांगतो. जो वेब सिरीजचा जो ॲप आहे ना, त्याचा हा लोगो आहे. ज्युबिलंट फूड वर्क्स लिमिटेड, ही कंपनी खूप फेमस आहे आणि तुम्ही कधी ना कधी बाहेर गेल्यावर याचं प्रोडक्ट नक्कीच खाता. डॉमिनोज पिझ्झा या ब्रँड नावाने याचं वर्क होतं. मार्केट कॅप आहे कंपनीची अप्रॉक्सिमेट 29,000 करोड रुपीज. करंट प्राईस 2,000च्या वरती असेल. डिव्हिडंड ती देते 0.30% देते. फंडामेंटली खूप स्ट्रॉंग कंपनी आहे, कारण की सातत्याने या कंपनीचे प्रोडक्ट म्हणजे डॉमिनोजमध्ये खूप लोक व्हिजिट करतात खाण्यासाठी. मग या कंपनीचं मोस्टली प्रॉफिट होतच असतं. ज्युबिलंट फूड वर्क्स लिमिटेड, हे बघा, या पिझ्झा जो आहे डॉमिनोज पिझ्झा, ही कंपनी बनवते. जशी ज्युबिलंट फूड वर्क्स लिमिटेड आहे, तशी वेस्ट लाईफ डेव्हलपमेंट लिमिटेड, ती होती डॉमिनोज पिझ्झासाठी आणि ही आहे मॅकडॉनल्डसाठी काम करते. या कंपनीचा मार्केट कॅप आहे अराउंड 6,000 करोड रुपीज. करंट प्राईस 300, म्हणजे अप्रॉक्स 400च्या असेल. ही कंपनी डिव्हिडंड नाही देत, फंडामेंटली थोडी वीक आहे. ही कंपनी मॅकडॉनल्डसाठी आहे, या मॅकडॉनल्ड कंपनीच्या अंडर येते. या इमेज बघत असाल की हे प्रोडक्ट्स कन्झ्युमरसाठी अवेलेबल असतात. युनायटेड स्पिरिट्स, ही कंपनी, जसं तुम्हाला स्पिरिट्स या नावानेच कळायचं आहे, स्पिरिट्स आणि वाईन्स बनवण्यात कंपनी एक्सपर्ट आहे. 36,000 करोड अप्रॉक्स मार्केट कॅप आहे कंपनीचं. करंट प्राईस 504पेक्षा जास्त असेलच. ही कंपनी अजून डिव्हिडंड नाही देत आहे, पण फंडामेंटली खूप स्ट्रॉंग आहे, कारण की या कंपनीचा सातत्याने बिझनेस होतो. लॉकडाऊनमध्ये पण याचा बिझनेस फर्स्ट चालू केला होता. या कंपनीचं तुम्हाला प्रोडक्ट दाखवतो. हे आहेत या कंपनीचे प्रोडक्ट, जे
लोक पितात, म्हणजे कन्झ्युमर यूज करतात. सेम दुसरी कंपनी आहे युनायटेड ब्रेवरेज लिमिटेड. ही पण सेम बियर वाईन्स बनवण्यातच एक्सपर्ट आहे. किंगफिशर बियर बनवण्यात एक्सपर्ट आहे. मार्केट कॅप आहे कंपनी 25,000 करोड रुपीज. करंट प्राईस 1,000च्या वरतीच असेल या कमी असेल. ही कंपनी डिव्हिडंड देते. ती कंपनी डिव्हिडंड देत नव्हती, पण ही कंपनी डिव्हिडंड देते. ही कंपनी पण फंडामेंटली स्ट्रॉंग आहे. किंगफिशरसारख्या बियर्स या दारू बनवते. मॅरिको लिमिटेड या कंपनीचं प्रोडक्ट तुम्ही रोज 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 आंघोळ केल्यानंतर वापरता. पॅराशूट तेल ही कंपनी बनवते. फर्स्ट टाईम तुम्हाला ऐकू असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब तर नक्कीच करा, लाईक पण करा, शेअर करा, कमेंट करा. मार्केट कॅप आहे कंपनीचं 46,000 करोड रुपीज. करंट प्राईस 357पेक्षाही जास्त असेल. ही कंपनी डिव्हिडंड पण देते, बोनस पण देते. फंडामेंटली खूप खूप स्ट्रॉंग आहे, कारण की यांचे जे प्रोडक्ट असतात ते डेली लाईफमध्ये आपण यूज करतोच. हे मॅरिको इंडिया लिमिटेड कंपनीचे प्रोडक्ट आहे. सफोला, सेटवेट, पॅराशूट, कूलिंग हेअर ऑइल, नवरत्न तेल, लिव्हॉन, हे वगैरे सगळे प्रोडक्ट आहे. केश कांती पण दिसत आहे इथे. आदित्य बिर्ला फॅशन अँड रिटेल लिमिटेड. इथे तुम्ही विजिट पण करता तुम्ही कपडे घेण्यासाठी मॉल्समध्ये विजिट करता. पॅन्टालून्स म्हणा, लाईफस्टाईल म्हणा, हे सगळं आदित्य बिर्ला फॅशन अँड रिटेल लिमिटेडच्या अंडर येतं. त्या कंपनीचं मार्केट कॅप आहे 12,000 अप्रॉक्स 13,000 करोड रुपीजचा आहे. करंट प्राईस 153च्या पेक्षा जास्त असेल कमी असेल, तुम्ही एकदा चेक करून बघा. फंडामेंटली चांगलं रिटर्न ऑफ कॅपिटल प्रोव्हाइड नाही करत आहे आणि रिटर्न ऑफ इक्विटी पण देत नाही आहे. तर थोडी फंडामेंटली वीक पण आहे कंपनी. याचे प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवतो. आदित्य बिर्ला फॅशन लिमिटेड बघा, हे सगळे येतं. पॅन्टालून्स मी जसं नाव घेतलं, त्यात पीटर इंग्लंड आहे, व्हॅन हुझेन आहे, लुईस फिलिप आहे, ॲलन सोली आहे. हे फेमस ब्रँड तुम्हाला चांगलेच माहीत आहे. बारे आहे, रंगमंच, हे प्रोडक्ट तुम्हाला चांगलेच माहीत आहे. की इथे मग तुम्ही विजिट करताय मॉलमध्ये, तुम्हाला हे सगळ्या प्रोडक्टचे दिसतात. तर अशा प्रकारे या कंपनीचे सगळे प्रोडक्ट आहेत जे तुम्हाला डेली लाईफमध्ये तुम्ही यूज करत आहे, विजिट करता, पण तुम्हाला या कंपनी मार्केटमध्ये लिस्टेड आहे हे माहीतच नाही आहे. जर माझ्यासारखं तुम्ही प्रॉपर असं कंपनीचे नाव सर्च करून रिसर्च केला, गुगलवर या कुठेही सर्च केला, तर तुम्हाला त्याच्यातनं फायदा मिळू शकेल. काही ना काहीतरी त्याची माहिती मिळेलच, जशी मला मिळते आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. जर हा कंटेंट तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.